सस्नेह निमंत्रण सार्वजनिक बांधकाम विभाग सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी रेल्वे स्थानक परिसराचं सुशोभीकरण करणं या कामाचा लोकार्पण सोहळा शुभ हस्ते माननीय नामदार श्री रवींद्र चव्हाण, माननीय मंत्री सार्वजनिक बांधकाम विभाग सार्वजनिक उपक्रम वगळून महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सिंधुदुर्ग जिल्हा। प्रमुख अतिथी माननीय नामदार श्री दीपक केसरकर, माननीय मंत्री शालेय शिक्षण मराठी भाषा महाराष्ट्र राज्य माननीय श्री नारायण राणे, माननीय लोकसभा सदस्य रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ माननीय श्री निरंजन डावखरे, विधान परिषद सदस्य माननीय श्री ज्ञानेश्वर म्हात्रे, विधान परिषद सदस्य माननीय श्री वैभव नाईक, विधानसभा सदस्य माननीय श्री नितेश राणे, विधानसभा सदस्य। विशेष उपस्थिती मनीषा पाटणकर म्हैसकर, अतिरिक्त मुख्य सचिव सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्र राज्य, सदाशिव साळुंखे, सचिव रस्ते सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्र राज्य, संजय दशपुते, सचिव बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्र राज्य, संतोष कुमार झा, अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक कोकण रेल्वे कॉर्पोरेशन, शरद राजभोज, मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग कोकण, किशोर तावडे, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग या सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीत शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 3 वाजता संपन्न होतोय। आपली उपस्थिती प्रार्थनीय। आपले विनीत छाया नाईक, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ रत्नागिरी, महेंद्र केणी, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग सावंतवाडी, वैभव सगरे, उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक 1 सावंतवाडी, प्रमोद लोहार, सहाय्यक अभियंता श्रेणी 2 सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक 1 सावंतवाडी।